नमस्कार मित्रांनो, माझं नाव सुप्रिय माडकर. या ठिकाणी मी तुम्हाला सरळ साध्या आणि सोप्या भाषेमध्ये मराठीमधून कोरलड्रॉ बेसिकची माहिती सांगणार आहे. प्रत्येकाला वाटतं की आपल्याला कोरलड्रॉ यावं म्हणणं, पण सुरुवात कुठून करावी हेच कळत नसते. तर आज मी तुम्हाला सुरुवातीपासून बेसिकमध्ये कोरलड्रॉ कसं शिकायचं हे सांगणार आहे. त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून नोटिफिकेशन तुमचं ऑन करून घ्या, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. यापूर्वी मी माझ्या चॅनलवरती मराठी टायपिंग 10 दिवसामध्ये कशी शिकायची याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे. त्याचबरोबर त्यासाठी लागणारे फॉन्ट, तुम्ही कुठल्या फॉन्टमधून मराठी टायपिंग करू शकता, त्याचीही व्हिडिओ मी या ठिकाणी अपलोड केलेले आहे. तुम्ही त्या ठिकाणी ती व्हिडिओ बघून मराठी टायपिंग शिकू शकता. त्याचबरोबर इंग्लिश टायपिंग GCC TBC टायपिंग एक्झामसाठी जे टायपिंग आवश्यक आहे ते मी या ठिकाणी आपल्याला शिकवलेलं आहे. तुम्ही मराठी टायपिंगची आणि इंग्लिश टायपिंगची व्हिडिओ या ठिकाणी टायपिंग शिकू शकता. आज मी तुम्हाला कोरलड्रॉ बेसिक सांगणार आहे. आज आपण शेप टूलमधील ट्वेल ह्या टूलबद्दल माहिती घेणार आहोत. हा टूल खूप छान आहे. याचा उपयोग मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्येही सांगितलं होतं. तुम्ही जसा ह्याचा उपयोग करून घ्याल तसा त्याचा उपयोग होणार आहे. या ठिकाणी बघा, मी एक गोल काढलेला आहे, त्याला एक कलर देऊ. तुम्ही कलर दिल्यानंतर मी या ठिकाणी हा टूल घेत आहे. हा एक पॉईंट मी ह्याला हळूहळू खाली घेत आहे. बघा कसं गोल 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 झालं. बघा या ठिकाणी तुम्ही याची साईज जर वाढवली तर ह्याचा आकार आणखीन थोडा वेगळा होऊ शकतो. बघा मगाच्यापेक्षा वेगळा झालेला आहे. आणखीन तुम्ही या ठिकाणी थोडंसं वाढवू शकता. बघा आता तर पहिल्यापेक्षा छान झालेला आहे. परत बघा या ठिकाणी मी चौकोनावरती त्याच टूलचा उपयोग करणार आहे. मस्तच किती छान प्रकारे आपली या ठिकाणी डिझाईन तयार होत आहे. तर आपण आज या ठिकाणी ट्वेल टूलबद्दल माहिती घेतलेली आहे.